सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। वेंगुर्ले तालुक्यात सर्वाधिक 23 पेक्षा जास्त हनुमान मंदिरे आहेत, त्यामुळे वेंगुर्ल्यात मोठ्या प्रमाणात हनुमान जयंती उत्सव साजरा केला जातो। वेंगुर्ले मारुती स्टॉप 4 गजांच्या मंदिरात भव्य विविध प्रकारच्या औषधी फळांची सजावट करण्यात आली आहे। पाहूयात। या सर्व मंदिरात पहाटे श्री हनुमानाचं विधिवत पूजन केल्यानंतर मंदिरात कीर्तन व त्यानंतर हनुमान जन्मोत्सव तसंच महाआरतीने विविध मंदिरात धार्मिक कार्यक्रमांची सांगता होत आहे। तर कोकणात मोठ्या उत्साहात हनुमान जयंती साजरी होत आहे। जयंती उत्सव साजरा केला। कसा हनुमान जयंती उत्सव? वेंगुर्ल्यात जवळपास 23 मंदिर आहेत मारुतीची। सगळ्या मंदिरात उत्सव साजरा केला जातो। आम्ही एक विशिष्ट प्रकारची रोषणाई केली आहे आणि तुम्ही बघताय ती फळ सजावट केली आहे। त्या सगळ्या मुलांनी मिळून सगळी सजावट रात्रभर जागून केलेली आहे। हनुमान जयंतीला काय असतं, म्हणजे सकाळी कीर्तन वगैरे असतं? हा, सकाळी रमेश पटकर यांचं माणगावला असतं, त्यांचं कीर्तन असतं। त्यानंतर सत्यनारायणची पूजा असते संध्याकाळी आणि त्यानंतर आमचं पारसेकर दशावतार आहे ना, त्यांचं नाटक असतं। हनुमान जन्मोत्सव कसा साजरा केला जातो? हनुमान जन्मोत्सव सकाळी 5 वाजता कीर्तन सुरू होतं, 6 वाजता जन्मोत्सव होतो आणि नंतर आरती होऊन जन्मोत्सव साजरा केला जातो। तुमचं नाव काय? माझं नाव अजय खानोलकर।